नमस्कार मंडळी, मी तुमचं कोकणातलो आकाश वर्णे. आज मी तुमका ना कणकवलीतला ना जरा वेगळा काहीतरी दाखवते. म्हणजे काय तर दोन नद्यांचे संगम दाखवते. वागद्याची गड नदी आणि जानवलीची नदी, हे दोघांचा ना संगम खय होता ना तो दाखवते. चला या. ह्या बघा, ह्या मारुती मंदिर, संगम वरचा मारुती मंदिर. बघा, आता आहे ना दोन नदीचे ना दक्षिण नदी दाखवली. या साईडची जानवली नदी, या साईडची वागद्याची गड नदी. हे असे असूनही संगम होता आणि ह्या डायरेक्ट जाऊन आचऱ्याक जाऊन मिळतात. आचऱ्याक जाऊन पाणी मिळतं. हे बघा, हा मारुती मंदिर दिसता ना का वरवडे, आणि ह्या साईडी का ना कासरलगाव. हे बघा, ह्या साईडी कासरलगाव. जो माझा आजचा छोटासा व्हिडिओ तुमका आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून टाका. उगाच लवकर वेळ घालवू नका. चला जाते आता. चला जातोय घरात आता.